धम्मपदम् अत्तवग्गो पारंभम् अत्तानञ्चेपि यं जन्या रक्षेयतं सुरक्षितं तिन्नमन्यतरं यामं पटिजज्ञेय पंडितो. जर स्वतःवर प्रेम करीत असाल तर स्वतःला सुरक्षित ठेवावे. रात्रीच्या 3 प्रहरांपैकी पंडिताने 1 प्रहर जागे राहावे. अत्तानमेव पठमं पटिरूपे निवेशये अथय्यमनुशासेय न किलिसेय पंडितो. जे उचित आहे ते पहिल्यांदा स्वतः करावे, नंतर दुसऱ्याला उपदेश करावा. असे केल्याने पंडितांना क्लेश होणार नाही. अत्तानञ्चे तथा कयिरा यथन्यमनुशासति सुदन्तो दम्मेथ अत्ता हि किरदुद्दमो. जसा आपण दुसऱ्याला उपदेश देतो तसे पहिल्यांदा स्वतः करावे, तरच स्वतःचा निग्रह करणारा दुसऱ्याचा देखील निग्रह करू शकतो. वस्तुतः स्वतःचा निग्रह करणेच कठीण आहे. अत्ता हि अत्तनो नाथो को हि नाथो परोसिया अत्तनावसुदन्तेन नाथं लभति दुर्लभम्. आपणच आपले स्वामी आहोत, दुसरा कोण स्वामी असणार. स्वतःचा निग्रह केला असेल तर दुर्लभ असा स्वामी आपणास लाभतो. अत्तनावकतं पापं अत्तजं अत्तसंभवं अभिमत्थति दुम्मेधं वजिरं वस्ममयं मणि. आपण उत्पन्न केलेले, आपणापासून जन्मलेले, आपणच घडवलेले पाप दुर्बुद्धी माणसाला तसेच दुःखी करते जसे पाषाणमय मणीला वज्र. यस्य अच्यन्त दुस्सिल्यं मालुवासालमिवोत्थतं करोति सो तथत्तानं यथानं इच्छति दिशो. शाल वृक्षावर आच्छादित मालुवा लतेप्रमाणे ज्याचा दुराचार पसरला आहे तो स्वतःसाठी तसेच करतो जसे त्याचे शत्रू इच्छितात. सुकरानि असाधूनि अत्तनो अहितानि च यं वेहितं च साधुं च तं वे परमदुःखरम्. वाईट आणि अहितकारक असे कार्य करणे सोपे आहे, परंतु शुभ आणि हितकर कार्य करणे फार कठीण आहे. यो शासनं अर्हतं हरियानं धम्मजीविनं पटिक्को सति दुम्मेधो दिट्ठिं निस्साय पापिकम् फलानि कट्ठकस्येव अत्तहय्याय फुल्लति. भ्रांत सिद्धांताचा अनुयायी असल्यामुळे जो दुर्बुद्धी मनुष्य धर्मजीवी आर्य अर्हताच्या शासनाची निंदा करतो तो वेळूच्या फुलासारखा स्वहत्येसाठी फळत असतो. अत्तनावकतं पापं अत्तनासं किलिस्यति अत्तना अकतं पापं अत्तनावविसुज्यति शुद्धि अशुद्धि पच्यत्तं नान्यो अन्यविशोधये. आपण केलेले पाप आपल्याला मलिन करते,
आपण न केलेले पाप आपल्याला शुद्ध करते. प्रत्येक माणसाची शुद्धी अशुद्धी वेगवेगळी असते. एक मनुष्य दुसऱ्याला शुद्ध करू शकत नाही. अत्तदत्थं परत्थेन बहुनापि नहापये अत्तदत्थमभिज्ञाय सदत्थ पसुतोऽसि या. परार्थासाठी स्वतःचे जास्त अनहित करू नये. आपले हित नीट जाणून मनुष्याने सदर्थ अथवा परमार्थ साधावा. धम्मपदम् अत्तवग्गो सम्पन्नम्